के भाले दिल तुमसे कहने को रॉपिड फ्रेम 000 अरे अब्बा ए नका नका आम्हाला घेऊ नको आम्हाला घेऊ नको हॅलो उदय एक काम कर हे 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 असे पण रस खेळणार आहेत तुझा बाजार उठेल बघ काय तर ह्याला खेळू दे पुन्हा जेव्हा एखादं कमी होईल तेव्हा आपण जॉईन करू तुला असे मी दोनच मॅच खेळायचेत ना हा, आपलं आपलं खेळू तिकडे आपलं खेळू ते इकडे पाहिजे दोघं जण. दोघं, दोघं, दोघं. पर देख के तेरा दीवाना आबा 45